आजपासून आता पुढचे चार दिवस अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे. मुंबईमध्ये 9 जून ते 12 जून पर्यंत हा अतिवृष्टीचा इशारा आहे. महाराष्ट्रामध्ये आता मान्सूनचं आगमन झालेलं आहे. मुंबईतही पावसानं हजेरी लावली आहे. मुंबईमध्ये गेल्या 2 दिवसांपासून पहाटे मुसळधार पाऊस पडतोय आणि दिवसभर पावसाची संततधार सुरू आहे. पुढचे 4 दिवस मुंबईमध्ये आता अतिवृष्टीची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे आणि या संदर्भातनं आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी ऋचा वझे यांनी. गेल्या 2 दिवसांपासून मुंबईत पहाटे पहाटे मुसळधार पाऊस तर मध्येच पावसाची संततधार सुरूच आहे. आजसुद्धा तेच चित्र आहे. सध्या आपण बघतोय तर आत्ता सध्या मुंबईत अशाच प्रकारे मुसळधार पाऊस सध्या कोसळतोय. अगदी या ज्या इमारती आपल्या समोर दिसत आहेत त्यासुद्धा धुक्यात गेलेल्या आहेत. ढगाळ वातावरण आहे आणि हेच वातावरण अगदी सकाळपासून पहाटेपासून खरं तर सुरू आहे. रात्रीसुद्धा मुंबईत अनेक ठिकाणी पाऊस पडतोय तर पहाटे पाऊस पडतोय. त्यानंतर जे नाले सफाई झालेली आहे त्यामुळे कुठेही पाणी साचल्याची घटना अजून घडलेली नाही आहे. कुठेही पाणी साचलेलं नाही आहे. 9 ते 12 जून या दरम्यान मुंबईत कोकणात अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे या दरम्यान मुंबईकरांनी आपली काळजी घ्यायची आहे. आता यंदा मुंबईत कोणकोणत्या ठिकाणी हीच परिस्थिती एरवीसारखी दिसते हे बघणं महत्त्वाचं ठरेल. नाले सफाई 70 ते 80% झालेली असल्याचंसुद्धा महापालिकेने सांगितलेलं आहे. मात्र हा दावा दरवर्षी केला जातो. आता यावर्षी काय होतं हे बघणं महत्त्वाचं ठरेल. तर दुसरीकडे कोरोनाचा धोका अजूनही आहे आणि त्यातही त्यात आता पावसाळी वातावरण त्यामुळे नागरिकांनी आपली काळजी घ्यायची आहे. पावसाळ्यात जे आजार होतात त्यापासून आपल्याला संरक्षण करायचं आहे. त्यामुळे कोरोनाचे जे नियम आहेत त्याचं पालनही आपल्याला अजूनही करायचं आहे. आणि दुसरीकडे हे जे मुंबईत अशा प्रकारे पावसाळी हवा ढगाळ वातावरण जे निर्माण झालं आहे त्यामुळे मुंबईकरांनासुद्धा एक उकाड्यापासून बचाव झालेला आहे. आणि मुंबईकरसुद्धा या पावसामुळे अगदी आनंदले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट शंकर अटिमलासह ऋचा वझे, झी मीडिया, मुंबई. छत्रपतींचा विचार म्हणजे केंद्राच्या पुनर्विचार याचिकेमध्ये केवळ राज्यांना आरक्षणाचे अधिकार देऊन चालणार नाही तर 50% मर्यादाही शिथिल करावी लागेल असं मुख्यमंत्री आणि पंतप्रधान भेटीमध्ये अशोक चव्हाण म्हणालेत आणि त्यावर माहिती घेऊ असं मोदींनी सांगितलंय. राज्यपाल नियुक्त 12 जागा भरण्यासंदर्भात राज्यपालांना सूचना कराव्यात अशी मागणी यावेळी अजित पवारांनी मोदींना केली. पंतप्रधान नरेंद्र मोदींशी 30 मिनिटं व्यक्तिगत चर्चा झाली अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधानांच्या भेटीनंतर दिली. राजकीय नातं नाही मात्र व्यक्तिगत संबंध बिघडलेले नाहीत असं मुख्यमंत्री या वैयक्तिक भेटीबाबत म्हणाले. मोदींना आपल्याला वेगळं भेटायचं असेल तर चुकीचं काय आहे असा सवालही उद्धव ठाकरे यांनी केला. लाल मातीतली कुस्ती म्हणजे